नमस्कार. महाराष्ट्राची शान या कार्यक्रमात मी संपदा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अर्थात महाराष्ट्राची शान या कार्यक्रमात आपण यशस्वी उद्योजकांना भेटतो आणि आपल्या समोर एक आदर्श घडलेला आहेच, पण पुन्हा एकदा त्याचा प्रवास ऐकून तो आदर्श पुन्हा एकदा आपल्या समोर ठेवण्याचा प्रयत्न करतो. ज्या विद्यार्थ्यांसाठी कार्य करतो त्यांना फक्त आर्थिक सहकार्य मिळवून देणं हाच उद्देश नाही, तर त्यांच्या मनाची उभारी, त्यांच्या बुद्धिमत्तेला चालना हा सुद्धा आमचा एक हेतू आहे. आज आपण अशा एका यशस्वी उद्योजकाबरोबर गप्पा मारणार आहोत की खरं तर आपल्याला आपली पिढी एक इतकी मशिनरी वापरत असते, टेक्नो सॅव्ही अशी आपली पिढी आहे, पण ही सगळी जादू आपल्याला दिली कोणी हे मात्र माहीत नसतं. आपण सर्रास जाऊन पटकन पैसे काढतो, बँकेत आत स्टाफपर्यंत जायची गरज नाही. आपण स्मार्ट कार्डवर फोन्स लावतो, ह्या सगळ्या उपकरणांचा आपण वापर करतो, पण यांचा कर्ता करविता आपल्या देशात आहे आणि तो एक यशस्वी उद्योजक आहे हे मात्र आपल्यापर्यंत पोहोचत नाही. आपण त्यांचीच ओळख करून घेऊया, त्यांच्याशी गप्पा मारूया. श्री प्रभाकर देवधर यांच्याबरोबर आज आपण मनमोकळ्या गप्पा मारूया. पहिल्यांदा त्यांचं मनापासून स्वागत करूया. श्री देवधर यांच्याशी यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे खरं तर त्यांनीच बोललं पाहिजे, कारण एवढा मोठा प्रवास आहे. 1962 साली जी कंपनी ठाण्यामध्ये निर्मिती झाली, ज्याची ज्या कंपनीने आपल्याला मी आता वर्णन केलं ती उपकरणं दिली, अशी आपल्या कंपनी याचे संचालक इतके वर्ष त्यांनी किती पिढ्या पाहिल्या असतील, मी त्यांच्याशीच गप्पा मारते आणि त्यांचा प्रवास जाणून घेते. सर नमस्कार. आणि मी तुमचं वय विचारणार नाही, कारण तुम्ही ज्या वेळेला बोलाल आणि ज्या ज्या व्यक्तींचे संदर्भ द्याल तेव्हा आमच्या लक्षात येईल की बापरे केवढा मोठा तुमचा प्रवास आहे. मला एक आधी सांगा की डेंटिस्ट असे वडील असताना आपण डेंटिस्ट या विषयाशी संलग्न आणि इंजिनिअरिंग हे सुद्धा हे कसं काय तुम्हाला जमलं? ज्यांना डेंटिस्टची माहिती आहे त्यांना हे माहिती आहे की डेंटिस्ट्री इज मेकॅनिकल इंजिनिअरिंग. दात बनवणं, हुबेहूब बनवणं, जसे तुमचे दात आहेत तसेच दात बनवणं, याच्यासाठी ज्या प्रकारचं कास्टिंग, स्पेशल कास्टिंग, इन्व्हेस्टमेंट कास्टिंग म्हणतात त्याला, सो इट्स अ टेक्नॉलॉजी. सर्जरीचं तसंच आहे. आमच्या घरामध्ये आमचे वडील हे डेंटिस्ट तर होतेच, पण त्यांच्यामध्ये एक हाताने काम करण्याची, सगळं कामं स्वतः करण्याची, नवीन वस्तू निर्माण करण्याची अशी एक उमेद असे. आणि त्यामुळे आमच्या घरामध्ये सामान्यतः वर्कशॉपमध्ये लोकांच्याकडे ज्या वस्तू अवेलेबल असतात त्या बहुतेक सगळ्या आमच्या घरामध्ये होत्या. त्यामुळे आमच्या घराण्यामध्ये, आमच्या घरामध्ये अशी पद्धतच होती, आमचे सगळे बंधूसुद्धा त्याच्यामध्ये असत, की बऱ्याचशा गोष्टी आम्ही घरात बनवायचो. मला आठवत आहे मी शाळेत असताना माझा जो अभ्यासाचा डेस्क होता तोही मी स्वतः बनवला होता. आणि एक इन जनरल नॉट ओनली डुईंग समथिंग बट डुईंग विथ स्किल, टू डू द बेस्ट ऑफ युअर ॲबिलिटी. म्हणजे तुमच्या कामामध्ये, म्हणजे आम्ही रात्री गाड्या घालताना चादर किती कोणी व्यवस्थित लावली ह्याच्याही मध्ये आमच्यामध्ये एक स्पर्धा असे भावांमध्ये, की स्वच्छ क्लीन काम करणं ही एक पद्धतच घराण्यामध्ये निर्माण झाली. त्याचा पुढे एक मनावर एक राहण्याची पद्धतच बनते ती. पण पुन्हा जेव्हा दंतवैद्य चिकित्सा आपल्या घरात आहे तर तुम्ही मात्र एक इंजिनियरचं पहिलं खरं तर स्वप्न पाहिलं, तर याला विरोध झाला का आधी? नाही, विरोध करण्याचा संबंधच नव्हता, कारण बहुतेक सगळे आयुष्यातले सगळे डिसिजन मी लहानपणापासून स्वतः घेतले. नूतन मराठीत जायचं, म्हणजे मी पहिला नूतन मराठीत, आमच्या माझे दोन्ही थोरले बंधू दुसऱ्या शाळेत जायचे, मी म्हटलं मला नूतन मराठीत जायचं, म्हणून नूतन मराठी विद्यालयात मी भरती झालो. नंतर इंजिनिअरिंग करण्यापूर्वी कुठल्या प्रकारचं इंजिनिअरिंग करावं, त्या काळामध्ये इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशनची सुरुवात होती आणि तसे नवीन कोर्सेस सुरू झाले होते. आणि सामान्यतः त्या काळात इंटर सायन्स पास झाल्यानंतर इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळेल, तर त्यातले ते ब्राईट विद्यार्थी असत, वरच्या थरातले विद्यार्थी असत,
ते बहुतेक सगळे इलेक्ट्रॉनिक्स टेलिकॉम घ्यायचे. त्यामुळे साहजिकच अशी एक स्पर्धा होती की इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन आपण घ्यावं. आणि आय वॉज लकी, म्हणजे आम्हाला जे प्रोफेसर चंद्रशेखर अय्या ज्यांनी आमचे हेड ऑफ द डिपार्टमेंट होते, त्यांनी ज्या प्रकारचं शिक्षण आम्हाला दिलं त्या प्रकारचं शिक्षण मला असतं आजही कुठल्याही इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये दिलं जात नाही. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये गेल्यानंतर सर्वप्रथम त्याने आम्हाला सांगितलं की तुम्ही जी करिअर चूज केलेली आहे, हाऊ एक्सायटिंग इट इज, त्याचं समाजाच्या दृष्टीने किती फायदा आहे, तुम्हाला तुमच्या कार्यशक्तीला आव्हान देणारे अशी अनेक आव्हानं या क्षेत्रामध्ये आहेत आणि हे किती रोमांचकारी आहे क्षेत्र, हे त्यावेळेला त्यांनी सांगितलं. आणि ते तुम्ही आता बघा आज किती रोमांचकारी त्या दोन इलेक्ट्रॉनिक्स टेलिकम्युनिकेशन आय टी क्षेत्रामध्ये किती रोमांच आहे. आणि मला एक सांगा की तुम्ही, म्हणजे आम्ही आता तरुण मंडळी जी मशिनरी सहज हाताळतो आम्हाला त्यातून काहीही समजत नाही, आम्हाला फक्त त्याचा फायदा कळतो, पण तुम्हाला ही युक्ती हे स्वप्न पडलं कधी आणि कुठल्या देशाचा तुम्हाला त्याला उपयोग झाला की स्वतःच्या कल्पना शक्ती? नाही, मी इंजिनिअरिंग पास झाल्यानंतर टाटा इन्शुरन्स टी आय एफ आरमध्ये न्यूक्लिअर इन्स्ट्रुमेंट मॅन्युफॅक्चरिंगचा एक विभाग होता. बी ए आर सी सुरू झाली होती त्याच्या आसपासचा काळ आहे आणि त्याच्यामध्ये न्यूक्लिअर इन्स्ट्रुमेंट बनवण्यासाठी जे ग्रुप होता तिथे मी जॉईन झालो आणि तिथे लवकरच ॲक्च्युअल हँड्स ऑन इंजिनिअरिंग ज्याला म्हणतात कमर्शियली सेलेबल हाय क्वालिटी इंटरनॅशनली ॲक्सेप्टेबल इक्विपमेंट बनवणं याची जी एक बेसिक चॅलेंज होता तो आम्ही तिथे अनुभवला. आणि त्याच्यानंतर लवकरच 1.5-2 वर्ष मी तिथे काम केल्यानंतर फोर्ड फाउंडेशनने एक मोठी ग्रँट दिली मेडिकल इन्स्ट्रुमेंट बनवण्यासाठी. आणि तिथे कुठला इंजिनियर टी आय एफ आरमधनं जावा असं होतं तर माझं सिलेक्शन त्याच्यामध्ये झालं. याला कारण आमची घरामध्ये मेडिकल बॅकग्राऊंड थोडीशी होती आणि मी त्या काळामध्ये सायबरनेटिक्स म्हणून एक सायन्स आहे त्याचा इंडिपेंडेंटली अभ्यास करत असे, म्हणजे ज्याच्या पुढे नंतर फीडबॅक टेक्नॉलॉजी याला, म्हणजे मनुष्याच्या शरीरामध्ये जे इंजिनिअरिंग आहे त्याचा अभ्यास करून ते इंजिनिअरिंग वापरत ह्याच्यासाठी वापरावं अशा पद्धतीचं होतं. म्हणून दॅट वॉज व्हेरी एक्सायटिंग, म्हणून तिकडे मी जॉईन झालो. आणि जवळजवळ 2-3 वर्षामध्ये अनेक प्रकारची मेडिकल इन्स्ट्रुमेंट्स जी भारतात बनत नसत आणि जी डॉक्टरांना जरुरी होते, त्यावेळेस त्या काळामध्ये डॉक्टर पी के सेन के ई एम हॉस्पिटलमध्ये डॉक्टर दस्तूर नायरला, कलकत्त्याला डॉक्टर एस के, हे सगळी मंडळी जी होती थोरॅसिक सर्जन, त्यांच्यासाठी मी कार्डियाक डिफिब्रिलेटर्स निर्माण केले, बेड साईड पेसमेकर निर्माण केलं, मच अहेड ऑफ टाईम. आणि ते ॲक्च्युली सर्वत्र वापरत असत. आणि नंतर मला 82 सुरुवातीला एक स्कॉलरशिप मिळाली. पण मी विचार केला नुसते हे रिसर्च करण्यामध्ये काही पॉईंट नाही, ह्याचा काहीतरी समाजापर्यंत जाण्याचा मार्ग उपलब्ध पाहिजे. म्हणून मी त्यांना असं सूचना दिली की आपण हे इक्विपमेंट कमर्शियली बनवूया आणि सगळ्या हॉस्पिटल्सना विकूया आणि त्याच्यातनं जे उत्पन्न येईल त्याच्यावरनं आय विल रन माय आर एन डी एक्सपेंडिचर, सो आय डोंट नीड एनी ग्रँट. पण ते त्यांची जे कॉन्स्टिट्यूशन होती त्याप्रमाणे मॅन्युफॅक्चरिंग वॉज नॉट अ पार्ट ऑफ इट, कमर्शियल ॲक्टिव्हिटी वॉज नॉट पार्ट. तर ते डायरेक्टर आपलेच मराठीच डायरेक्टर होते, ते मला म्हटले तुम्ही स्वतः का नाही करत, तुम्ही म्हटलं वाय नॉट, आम्ही सुरू केलं. थोडा मूर्ख काय मूर्ख म्हणण्यापेक्षा एक धाडस म्हणा तुम्ही धाडस, पण खरं म्हणजे रिस्क. आणि वी डीड नॉट मॅटर टू मी काय, नॉट दिस सॅलरीज आर नॉट ग्रेट अमाऊंट ऑफ मनी, वन कॅन ऑलवेज अर्न देम बाय डूइंग समथिंग. सो आय स्टार्टेड इन 1982 ॲज अ रिसर्च लॅब, इलेक्ट्रॉनिक्स रिसर्च लॅब, अँड आय थॉट आय विल गिव्ह इट टू अदर पीपल टू प्रोड्यूस. पण आपल्याकडे त्यावेळेला
ह्या क्षेत्रामध्ये कुणीच नव्हते, मॅन्युफॅक्चरिंग नव्हतंच. सो फायनली आय स्टार्टेड मॅन्युफॅक्चरिंग ऑल्सो. मला काका एक सांगा की पी सी हा जो आमचा अत्यंत आकर्षक हे होतं की संगणक आपल्याकडे आला पाहिजे. मला वाटतं पहिले तुमच्या ॲपलॅबमध्ये पी सी आणण्याचं क्रेडिट तुम्हाला जातं. नाही, तो पी सी हे फार नंतर आलं, 1981 साली. काय झालं, त्याच्या मध्यंतरी काळामध्ये 74 साली राजीव गांधी पायलट म्हणून मुंबईत येत असत, आणि त्यावेळेला राजीव गांधींचा माझा परिचय त्यांच्या वाढदिवसा दिवशी 20 ऑगस्ट 1974 साली. नंतर पुढे पण ते त्यावेळेला प्राईम मिनिस्टरशिप किंवा सरकार राजकारणात प्रवेश असा प्रकारचं त्याच्या मनामध्ये काही नव्हतं. ही वॉज अ सिम्पल पायलट, व्हेरी वन ऑफ द मोस्ट वंडरफुल कॅरेक्टर्स टू वर्क विथ, अत्यंत स्वच्छ मनुष्य. आणि हा त्याचा कॅरेक्टरचा भाग झाला, पण अत्यंत अभिलाषापूर्ण असा म्हणजे ही वॉज अ व्हॉट शुड आय से गॅलंट पर्सनॅलिटी. आणि त्यांची माझी मैत्री खूप जमली, आणि त्यावेळेला मी त्यांना सांगत असे की इलेक्ट्रॉनिक्स आणि टेलिकम्युनिकेशन ह्या ज्या टेक्नॉलॉजीज आहेत ह्या देशाच्या प्रगतीला अतिशय पूरक आहेत, आणि त्याचा देशामध्ये आज जो आपण वापर करतो तो चुकीचा आहे. आणि ज्या प्रकारे तुम्ही परदेशी ज्ञान हिंदुस्थानात येण्यासाठी बॅरियर लावलेले आहेत त्याच्यामुळे देशाचं जास्त नुकसान होत आहे. आपण आपल्या इंडस्ट्रीला प्रोटेक्ट केल्यामुळे इंडस्ट्री डज नॉट बॉदर अबाउट पीपल, डज नॉट बॉदर अबाउट कस्टमर्स. त्यामुळे तुम्ही बघा त्या काळामध्ये लोक कागदात बांधून वस्तू विकायचे. आज कुठली वस्तू तुम्हाला कागदात बांधून मिळत नाही, व्यवस्थित पॅक केलेली असते, त्याला उत्कृष्ट वेस्टर्न असतं, त्याच्यामध्ये केअर असते, कस्टमर केअर इज रिफ्लेक्टेड इन द प्रॉडक्ट. त्यावेळेला तुम्ही गाड्या घ्या, कुठलीही वस्तू घ्या, समाजाला मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्री डिड नॉट केअर फॉर पीपल. आणि त्याच्यामध्ये आणखीन एक सरकार, त्याच्यामध्ये सरकार आणि इंडस्ट्री यांचं जे रिलेशन आहे सरकारी मिनिस्टर आणि ते त्या काळापासून आहे, ते आम्ही बदलू शकतो अशा प्रकारच्या आमच्या चर्चा होत असत. आणि त्याच्यानंतर 80 साली संजय गेल्यानंतर राजीव गांधींनी मला दिल्लीला बोलवलं की मिसेस गांधींना जे अनेक पत्र आहेत त्याच्यामध्ये ते आपलं उदाहरण सांगायचं, सॅम पेट्रोडांनी त्यांना पत्र लिहिलं होतं की मला हिंदुस्थानात येऊन टेलिकम्युनिकेशन सुरू करायचं, सगळं सुंदर पत्र लिहिलं होतं. सो आय टोल्ड हर इट्स अ गुड आयडिया, पण त्यांना ते पटलं नाही. त्यांना वाटलं की अमेरिकेतनं त्यावेळेला त्या CIA एक भीती असते, CIA आणि CIA कारस्थानी मंडळी आहेत, त्यामुळे ती भीती काही अवास्तव नव्हती. म्हणून त्या कारणासाठी सॅम पेट्रोडात मिसेस गांधींच्या काळामध्ये हिंदुस्थानात काही त्याचं बस्तान बसू शकलं नाही. नंतर आम्ही त्याला 85 राजीव पंतप्रधान झाल्यानंतर त्यांना इकडे आणलं. मला एक सांगा, तुम्ही 8 वर्ष जवळजवळ दिल्लीत होता. होय होय होय. आणि त्यावेळेला एक तुमच्या प्रामाणिकपणामुळे काही समस्या निर्माण झाली की माझा जिथे जिथे संबंध आहे तिथे आपलं ॲपलॅबचं नाही, ते एक आमची जीवन पद्धती होती. त्यामुळे कोणी ब्राईब दिली तर ते मी एखाद्या ग्रस्ताने मला बरेच मोठी ब्राईब ऑफर केली होती, पण मी त्यांना म्हटलं हे तुम्हाला काय द्यायचं आहे ते आमच्या कंपनीला द्या. म्हणून ती ब्राईब शेवटी आम्ही आमच्या कंपनीत घेतली. पण त्यामुळे एक समाजाचा दिल्लीतल्या लोकांचा असा खात्री जमली की यांच्याकडे पैसे घेऊन काही कामं होणार नाहीत. खरं म्हणजे तो काय काळच असा होता, मी ते पैसे न घेता दिल्लीमध्ये काम करत असे. म्हणजे आज आपण सोशल रिस्पॉन्सिबिलिटी म्हणू का, नाही नाही CSR म्हणतात ना, कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी. तर मला वाटतं ॲपलॅबनी सगळ्यात जास्त कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी लिहिली आहे. त्यांनी त्यांचा फाउंडर डायरेक्टरच सरकारला दिला होता 8-7-8 वर्षासाठी. तर मला असं वाटतं की ह्या काळामध्ये ही कंपनी चालवली आमच्या लोकांनी.
आणि ज्या प्रकारची एक काम करण्याची पद्धती आम्ही निर्माण झालेली होती, इट बिकम्स ए कल्चर, क्वालिटी बिकम्स ए कल्चर. क्वालिटी हा कल्चरचा भाग आहे, तो शिकण्यातला सारखा नाही. काही काही मंडळी तुम्ही मग कुठल्या ऑफिसमध्ये घरा कुठे बघितलं तर व्यवस्थित असतं, सगळं त्यांचं काटेकोरपणाने सगळं त्यांचं चालतं, ती त्यांची एक कल्चर आहे. ते तर ते कल्चर ॲपलॅबमध्ये सातत्याने असल्यामुळे ॲपलॅबचं नाव संबंध देशामध्ये आणि परदेशामध्ये सुद्धा उत्कृष्ट उत्पादन याच्यासाठी प्रसिद्ध आहे आणि त्याचा कंपनीला अनेक वर्ष फायदा झाला. एवढा मोठा यशस्वी उद्योजकाचा जीवनपट ऐकणं आणि त्यांच्या प्रत्येक टप्प्यावरचा एक एक आव्हान ऐकणं ही एका एपिसोडची गोष्ट नक्कीच नाही. आपण प्रभाकर देवधर यांच्याबरोबर जरूर गप्पा मारूया, पण आज थांबूया आणि पुन्हा यांना भेटूया. पण तोपर्यंत तुम्ही पाहत राहा महाराष्ट्राची शान.